महाराष्ट्र गोवा ह्याचं सीमेवरीचं निसर्गरम्य शहर म्हणजे आमचे सावंतवाडी आहे। सावंतवाडीला कोकणाचं हार्ट असं समजलं जातं। आपल्या सावंतवाडीमध्ये राजवाडा, मोती तलाव, निसर्गरम्य गार्डन्स, विविध शैक्षणिक संस्था, नॅशनल बँक्स, पतसंस्था असं विविध आपलं सावंतवाडीचे वैभव आहेत। गावठी भाज्यांचे बाजार, लाकडी खेळण्यांचे चिताराळी हे आपण सावंतवाडीचं एक मार्केट आहे। विविध शैक्षणिक संस्थेचे माध्यमातून हजारो मुलं आपल्या सावंतवाडी शहरातून दरवर्षी बाहेर पडतात। विविध कंपन्यांच्या कमतरतामुळे त्यांना पुणे, मुंबई, गोवा, चेन्नई, बेंगळूर व देशाचे बाहेर रोजगारासाठी जावं लागते। सावंतवाडी शहरातले युवकांना, युवतींना, महिलांना, ज्येष्ठांना सर्वांना न्याय देण्यासाठी, सर्वांना रोजगार देण्यासाठी, आपलं सावंतवाडी शहर सशक्त बनवण्यासाठी येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगराध्यक्ष पदाचा अनुभवी अपक्ष उमेदवार म्हणून मी रिंगणात उतरलेली आहे। तुमचे सर्वांचं एक मत मला महत्त्वाचे आहे। तुम्ही गर्वाने मला तुमचं माणूस म्हणून मला निवडणुकीत विजयी करा आणि आपलं सावंतवाडीचे शहराचं सेवा करण्याची मला संधी द्या असं मी तुमच्याकडे कळकळीची विनंती करते।